आंदोलन करताना या ठिकाणी पोलीस देखील अडवत आहेत. आपण पाहू शकता जे जलसमाधीसाठी आंदोलन करत आहेत ते पोलीस देखील त्यांना अडवत आहेत आणि आंदोलन करण्यापासून परावृत्त करत आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठा पोलीस फौजफाटा देखील तैनात करण्यात आलेला आहे या मिठमुंबरी समुद्रकिनारी या ब्रिजच्या खाली. या ठिकाणी सुरक्षा रक्षक देखील मोठ्या संख्येने तैनात करण्यात आलेले आहे. आपण पाहू शकता आणि हा जवळपास काही क्षणांचाच विषय आहे आणि या ठिकाणी खूपच मोठा लोक मागणी करत आहेत की कलेक्टरला बोलवा. पण अजून देखील या ठिकाणी कलेक्टर काही दाखल झालेले नाहीत. आपण पाहू शकता पोलीस विभाग या ठिकाणी सतर्क झालेला आहे आणि जे काही आंदोलक आहेत त्यांना पाठी खेचण्यात प्रयत्न करत आहेत या ठिकाणी पोलीस लोक.